मला माहिती आहे एवढी सगळी दिग्गज मंडळी एकत्र स्क्रीनवर आपण चित्रपटात बघू शकणं ही आपल्या सगळ्यांसाठीच फार मोठी मेजवानी आहे. आणि आता सुद्धा हे सगळेजण इथे आवर्जून आलेले आहेत, तर मला थोड्याशा गप्पा तुमच्याशी नक्कीच मारायच्या आहेत. आणि नाही भाई, तुम्ही प्लीज प्लीज आम्हाला ऐकायचं की तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. तुम्ही सगळेजण प्लीज आमच्याशी काही शेअर करू शकलात की गुलाबी ह्या चित्रपटातली तुमची एखादी खास आठवण असेल तर प्लीज सगळ्यांनाच ती ऐकायला आवडेल. हो चालेल, अगदी चालेल. नमस्कार. आज तुमच्या लक्षात आलं असेल मी शर्ट पण गुलाबी घातलाय. वा वा वा. मला नव्हतं कळवलं, मी स्वतःहून करून दिलेलं. गेल्या काही दिवसामध्ये यायचे जे व्हॉट्सअप मध्ये एक्सचेंज होतात ते माझ्याकडे येतात, त्यामुळे मला कधी एकदा हे हा आजचा दिवस येतोय असं झालं तर गुलाबी शर्ट घालून इकडे येतोय अशी वाट बघत होतो. मी जवळजवळ 7 वाजता आलो होतो, त्यामुळे माझी उत्सुकता खूपच ताडली गेली. ऍक्च्युली मला जेव्हा ह्या सिनेमात काम करण्यासाठी अभ्यंगाचा हे आलं होता तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की एकच सीन आहे, थोडस मन कटू लागलं, एकच काय मी जास्त करू शकतो. म्हणजे कोणाचाही आधार न घेता मी चालू शकतो, डायलॉग बोलू शकतो, लोकांना कळू शकतात, हे सगळं मी त्याला सांगितलं बघा. पण हरकत नाही, पण जेव्हा जेव्हा मला असं एका सीनसाठी काही काही चित्रपटांमध्ये बोलवलेलं आहे ते माझे सगळे रोल प्रेक्षकांनी अप्रिशिएट केलेले आहेत, त्यामुळे एका सीनला मी कधी कमी लेखत नाही. मला असं त्याला येत आलं की तुला ह्या सीनसाठी मी यावंस वाटलं याच्यातच माझं त्यांनी मला काय म्हणतात त्याला त्यांनी मला सॅल्यूट केल्यासारखं आहे. त्यामुळे जेव्हा तो सीन शूट झाला ते मी आणि अश्विनी होतो दोघंच होतो, ह्या तेव्हा दुसऱ्या याच्यामध्ये होतो, म्हणून तुम्ही शूटिंग संपून गेला होता मला वाटत त्यावेळी. आणि अश्विनी आणि मी सुद्धा खूप वर्षापूर्वी एकत्र काम केलं होतं स्टेजवर, त्यामुळे आमचंही बरेच त्या गिव्ह अँड टेक ही म्हण जसं म्हणाली की हसत खेळत काम झालं अश्विनी म्हणाली, तसं तिकडे मला हे चाललं की अरे आम्ही गप्पाच जास्त मारतोय. पण त्या ह्याच्यामध्ये जो सीनचा कंटेंट होता तो मला खूप आवडला आणि खरोखर एक तासा दीड तासापर्यंत तो सीन शूट झाला, छान झाला माझ्या दृष्टीने. आणि त्याच्यानंतर मला याचा फोन जेव्हा आला की खूप छान झाला आहे तुम्ही डबिंगच्या वेळेला पाहिला, मला थोडस खरं म्हणत नाही असं असं की याच्यापेक्षा बरं होऊ शकलं असतं असं मला नेहमी वाटत राहत. मी बघत असतो कोणाकडे की काय म्हणतात ते, कोणीतरी सांगावं की जर चांगलं होऊ शकलं असतं ना आणखी असं, तर ते मला अजून कोणीतरी भेटायचं, मला तुम्ही कोणाच असं सांगितलं तर मला बरं वाटेल बरं का, असं टेन्शन येणार नाही की काय आहे वगैरे. मला कोणी सांगितलं की ह्याच्यामध्ये आणखीन काहीतरी गंमत करता येऊ शकते, काहीतरी ऍड करू शकतो, ते खरं आज केलं ना तर उद्या पण असं वाटतं की ह्याच्यात काहीतरी ऍड होऊ शकत असं वाटतं. एनिवे या गुलाबीला सगळे जे पहिले जे आहेत प्रोड्युसर्स म्हणा दिग्दर्शक म्हणा आणि ते संगीतकार तर जुने आहेत, गायिकाही जुन्या आहेत, जुन्या म्हणजे जुन्या नाहीयेत पण एक्सपिरियन्स आहे, तर सगळ्या ह्या टीमला या दोघींच्या दोघींना अग्रस्थानी धरून सगळ्या ह्या टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. 22 तारखेला खरोखर मी पण उत्सुक आहे, मला हा सगुप्त सिनेमा बघायची, आता या ट्रेलरमुळे ते जास्तच झाले पण मला एरवी सुद्धा हा सपत्न सिनेमा बघायची खूप इच्छा आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी बघूया आणि या सिनेमाला यशस्वी करूया. नमस्कार. अभ्यंगाचा अचानक फोन आला, अभ्यंगाचा आणि माझाही परिचय नाही, यापूर्वी आम्ही कधी भेटलेलो असलो तर असलो माझ्या लक्षात नाही. अचानक फोन आला तेव्हा मी पार्ल्याच्या मार्केटमध्ये भाजी घेत होतो,
तर म्हटलं काय बाबा, तर तेव्हाच तरी काय ते नरेट करायला सुरुवात केली, पिशव्या सांभाळत वगैरे ते सगळं ऐकलं. ठीक आहे, करूया आपण काहीतरी, बोलूया वगैरे. पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट एकच होती, या तिघीही ललनांबरोबर मी कधीही काम केलेलं नाही आणि या तिघी चित्रपटात आहेत आणि मी आणि अश्विनी अशी आमची पेअर आहे हे म्हटलं तर काळजाचा ठोकाच सुखला. कारण म्हणजे मृणालला मी ओळखतो, श्रुतीला मी जवळून ओळखतो, अश्विनीला जवळजवळ 25 वर्षात बघितलं पण नव्हतं प्रत्यक्ष. जेव्हा बघितलं होतं तेव्हा वेगळे दिवस होते खूप. खरंच सांगतो म्हणजे हे तिलाही आठवत नव्हतं, तिला कसं आठवणार, तिच्या बाबतीत असे किस्से बरेच घडले असतील, माझ्या बाबतीत एकदाच घडला होता. मला खूप बक्षीस त्यावेळेला मिळाली होती, तसं अँकरिंग अश्विनी करत होती. आणि म्हणजे काय आता त्यावेळेला जे काही वाटायचं ते वाटून गेलं होतं गुलाबी गुलाबी आणि त्यानंतर डायरेक्ट गुलाबी फिल्म मध्ये एक अशी संधी मिळणं. मी अश्विनीच्या पहिल्या भेटीमध्ये अश्विनीला हा किस्सा सेटवर सांगितला, तिला आठवत नव्हताच. पण एक छोटंसं दडपणही होतं, माझे सगळेच सीन ऑलमोस्ट अश्विनी बरोबरचे आहेत. इतकी मोठी, इतकी प्रतिथ यश आणि इतकी टॅलेंटेड ॲक्ट्रेस, काम करताना आमचं कसं कम्युनिकेशन होईल, कारण आमचे सीन थोडे विचित्र वेगळे होते. अभ्यंगाने ते खूप चांगले खुलवलेत, लेखनातही खूप चांगले खुललेत, तर ते कसे होतील. पण सुदैवाने म्हणजे हा तिचा मोठेपण आहे की एक आमचं पहिल्या सीनपासून, पहिल्या शॉटपासून आमचं ट्युनिंग झालं आणि खूप छान सीन झाले असं आम्हाला वाटलं. प्रत्येक सीन नंतर हा बरं झालं, मजा आली ना असं आम्हाला वाटत होतं. शेवटचा सीन तर आम्ही रात्री 1:30-2 वगैरे शूट केला होता, पण तेव्हाही खूप मजा आली. आणि हा सगळा अनुभव, या अभ्यंगाची पॉझिटिव्हिटी, सलील, बाकीची सगळी आमची टीम यांच्याबरोबर काम करताना बिलकुल आपण कुठे नवीन आहोत, कुठच्या नवीन ग्रुपमध्ये आहोत असं वाटलं नाही. शीतल, सोनाली सगळ्या भेटत होत्या, खूप छान अटेंड केलं जात होतं, खूप छान मस्त वातावरण होतं. आणि जो गुलाबी अनुभव अपेक्षित होता तो मिळाला, त्यामुळे खरंच खूप बरं वाटलं. 22 नोव्हेंबरला आपण सगळ्यांनी हा चित्रपट बघायचा आहे एकत्र, आणि आपल्या परिवाराला, आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की हा पिक्चर आपण जरूर बघणार आहोत आणि हिट करणार आहोत. सुरुवात अभ्यंगीच करते, कारण अभ्यंग आणि मी आम्ही खूप जुने मित्र होतो. आम्ही पहिलं एकत्र काम सनई चौघडेमध्ये केलं होतं, तेव्हापासून मी अभ्यंगला ओळखते. आणि अभ्यंगनी बिंग अ व्हेरी क्लोज फ्रेंड मला फोन केला की श्रुती, मी एक चित्रपट डिरेक्ट करतोय आणि माझी खूप इच्छा आहे की तू त्या फिल्ममध्ये काम करा, खूप वेगळा रोल आहे. तर मनात म्हटले हे सगळेच डिरेक्टर म्हणतात की तुझा वेगळा रोल आहे, तर जोपर्यंत तू मला सांगत नाहीस माझा रोल काय तोपर्यंत आय एम नॉट गोइंग टू बिलीव्ह यू, खरंच वेगळा रोल आहे. पण मग त्यांनी मला अख्खी स्टोरी सांगितली आणि मला इतकी आवडली की म्हणजे खरं तर हा पर्याय नव्हताच तुला कधी नाही म्हणायचा, पण स्टोरी ऐकल्यानंतर तर डेफिनेटली नव्हतं. शूटिंग सुरू झाल्यानंतर सलीला ऑफकोर्स ओळखत होते, पण कधी काम केलं नव्हतं, खूप मजा आली त्याच्यावर काम करायला. आणि मृणालताई आणि अश्विनीताई, मला आधीच वाटलं की बाप रे, 2 सिनियर्स बरोबर 25 दिवस काम करणं म्हणजे कसं असणार आहे, खूप सिरियस वाटतील मला असं खूप वाटलं होतं. पण एक पॉइंट असा होता की माझी एनर्जी कमी पडत होती, पण त्या दोघींची एनर्जी कमी पडत नव्हती. एक ती वेळ असते बघ रात्रीचे 12 वाजले की आपलेही 12 वाजलेले असतात, तेव्हा या दोघी सगळ्यात जास्त चार्ज व्हायच्या आणि वाटेल त्या गोष्टी त्यांना सुचायच्या, आम्ही हसायचो आणि जस्ट टू कीप मी एनर्जाइज. सो इन शॉर्ट 30 दिवस एका आम्ही शूट केलं पुण्यामध्ये, जयपूरमध्ये. इट वॉज ॲब्सल्युटली अ बॉल आणि मला खूप मजा आली. तुम्हाला सगळ्यांना ट्रेलर आवडलाच असेल, कारण तुमचा प्रतिसाद बघून मला खूप बरं वाटलंय. सो रिक्वेस्टिंग यू ऑल की 22 नोव्हेंबरला आमचा चित्रपट गुलाबी रिलीज होतोय, प्लीज नक्की जाऊन बघा. थँक्यू. नमस्कार. श्रुती खूप छान बोललीस तू, पण कार्यक्रमाचा एकंदर माहोल असा आहे की या चित्रपटाबद्दल आणि आपल्याबद्दल पुरुषच बोलले तर बरं वाटतंय. खंत एकच आहे, या दोघींबरोबर स्क्रीन नाही शेअर करता आले. नाही तुझं काळजाचं सगळं तू गुलाबी वगैरे सांगून टाकलंस. खूप खूप आभार तुम्हा सगळ्यांचे. आणि सगळ्यात महत्वाचा माणूस आजचा अभ्यंग, अभ्यंगचे मनापासून आभार. मी अभ्यंगला अवंतिकापासून ओळखते. अवंतिकामध्ये मला वाटतं पहिल्या एपिसोडमध्येच अभ्यंग माझ्याबरोबर काम केलं होतं. आणि
आणि तेव्हापासून जी काही ऋणाताई बंदी होती त्याची प्रत्येक धडपड त्याची प्रत्येक नवीन काही करून बघण्याची त्याची इच्छा या सगळ्याची मी साक्षी आहे आणि आज मी त्याचं खूप मनापासून अभिनंदन करते कौतुक करते त्याच्यासाठी आजचा दिवस हा सोनेरी दिवस आहे आणि खास माझ्या प्रोड्युसर्ससाठी इतके ऑर्गनाइज आणि इतके सपोर्टिव्ह प्रोड्युसर्स फार कमी वेळेला भेटतात आणि फार गोड माणसं आहेत आणि माझी खात्री आहे की त्यांना प्रतिसादही तसाच गोड मिळणार आहे. सलील बरोबर मी खूप वर्षांनी काम केलं. सलील व्हेरी व्हेरी नाईस. मी जेव्हा बघितला फर्स्ट कट आणि डबिंग बघितलं तेव्हा मला खूप मजा आली. म्हटलं अरे खूप खूप वर्षांनी काम करून सुद्धा सलील तसाच फ्रेश येतो दिसतो जेवढा गोड म्हणजे ऍक्टरच वाटतो खरं तर तो कॅमेराच्या मागे का असतो कोणाला. आणि साई पियुष, साई पियुष व्हेरी वेल डन. खूप छान गुलाबी गाण्याचं जबरदस्त हिट झालंय. ऑल द सिंगर्स थँक्यू व्हेरी व्हेरी मच फॉर ॲडिंग ग्लॅमर टू द फिल्म. अगदी मनापासून बोलायचं तर आज मी इथे याचं धाडस केलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्या घरी एक दुर्दैवी घटना घडली पण माझी खात्री आहे माझ्या आईची अशीच इच्छा असणार की थांबायचं नाही चालत राहायचं पुढे आणि आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आणि ड्युटीज ह्या मनपूर्वक त्यांनी पार पाडायच्या. त्यामुळे गुलाबी ही बायकांची बायकांसाठीची नाही खरं तर पुरुषांसाठीची फिल्म आहे. त्या फिल्मला उभा महाराष्ट्र खूप खूप प्रेम देईल याची मला 100% गॅरंटी आहे. संपूर्ण टीमला मनापासून अभिनंदन तुमचं आणि शुभेच्छा. लेट्स रॉक.